हेल्लो एव्हरीवन, वेलकम टू न्यू लर्निंग प्लॅटफॉर्म. गाईज, UGC नेट आणि सेट एक्झाम या दृष्टिकोनातून पेपर फर्स्टसाठी आपण पूर्णपणे युनिट वाईज टॉपिक वाईज सिरीज पाहत आहोत. यामध्ये पार्ट 1 आहे कम्युनिकेशनचा. आजपासून आपण कम्युनिकेशन सुरू करत आहोत. आता तुम्हाला कळलं असेल, यामध्ये आपण सर्व कम्युनिकेशनच्या बेसिक कन्सेप्टला सुरू करणार आहोत. तर गाईज, कम्युनिकेशनचा सिलेबस पाहूया. तर हा आहे आपला कम्युनिकेशनचा सिलेबस. जो पेपर फर्स्ट आहे त्याचा सिलेबस सांगतोय. तर कम्युनिकेशनमध्ये तुम्हाला पाहताल की कम्युनिकेशन, त्याची मिनिंग, टाईप्स, कॅरेक्टरिस्टिक्स आणि म्हणजे त्याचं कम्युनिकेशनचे कॅरेक्टरिस्टिक वगैरे. नंतर इफेक्टिव्ह कम्युनिकेशन, मग त्याच्यात व्हर्बल, नॉन व्हर्बल, इंटर कल्चरल कम्युनिकेशन, ग्रुप कम्युनिकेशन, क्लासरूम कम्युनिकेशन, असे बरेच टाईप आहेत ते आपण पाहणार आहोत. नंतर बॅरियर्स ऑफ इफेक्टिव्ह कम्युनिकेशन आणि त्याचनंतर मास मीडिया सोन सोसायटी. हे आपण सर्व कम्युनिकेशनचे जे टॉपिक आहेत, सर्व युनिट आहेत ते कव्हर करणार आहोत. आज आपण पाहणार आहोत कम्युनिकेशनचं मिनिंग आणि काही त्याच्या कन्सेप्ट. म्हणजे कम्युनिकेशनमध्ये बऱ्याच कन्सेप्ट आहेत. त्या आजचा व्हिडिओ आणि प्लस उद्याचा व्हिडिओ, या दोनही व्हिडिओमध्ये आपण पूर्णपणे कम्युनिकेशनच्या बेसिक कन्सेप्ट आहेत त्या समजून घेणार आहोत. त्याआधी गाईज, याआधी आपण पूर्णपणे टीचिंग ॲप्टिट्यूड, रिसर्च ॲप्टिट्यूड, हायर एज्युकेशन आणि ICT हे चारही टॉपिक कंप्लीट केले आहे. ICTचे आणखी प्रिव्हियस एज्युकेशनचे काही लेक्चर येणं बाकी आहे, पण त्याचे कन्सेप्ट वगैरे चारही टॉपिकच्या कंप्लीट झाले आहे. ज्या विद्यार्थ्यांनी ते पाहिले नसतील, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली सर्वांची तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर गाईज, आपली VPD एज्युकेशन नावाची टेलिग्राम चॅनल आहे, त्यालाही जॉईन व्हा. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. कोणते अपडेट असेल तुम्हाला तिथे इमिजिएटली भेटेल. तर सुरू करूया आजचं लेसन. आजच्या लेसनमध्ये सांगितल्याप्रमाणे कम्युनिकेशनचं मिनिंग आणि त्याच्या काही कन्सेप्ट्स आहेत ते आपण पाहणार आहोत. तर सुरू करूया. आता जे जुने विद्यार्थी आहे चॅनलवर त्यांना माहीतच असेल, आपण कोणताही टॉपिक सुरू केला तर त्या सर्वात आधी आपण पाहतो त्याच्यातला कन्सेप्ट. कारण प्रत्येक गोष्टीच्या आधी कन्सेप्ट, त्याचे जे आपण फंडामेंटल आहेत ते समजून घेतल्यानंतर आपण पुढच्या लेवलला जात असतो. म्हणून कम्युनिकेशनच्या कन्सेप्ट काय महत्त्वाचे आहेत ते आपण या लेक्चरमध्ये, प्लस मी सांगितल्याप्रमाणे दुसऱ्या लेक्चरमध्ये पण समजून घेणार आहोत. तर आजचे कोणते कन्सेप्ट आहेत त्या पाहूयात. तर एकदम बेसिक कन्सेप्ट घेतला आहे मी, खूप अशा अवघड घेतला नाही. फक्त तुम्हाला याचं मिनिंग माहीत असणं आपल्या भाषेमध्ये महत्त्वाचं आहे. आता मी तर एकदम तुम्हाला सोप्या भाषेत सांगणार, तेवढंच लक्षात ठेवलं तरी सफिशियंट आहे. पहिली कन्सेप्ट आहे कोनोटेटिव्ह. कोनोटेटिव्हचा इथं मराठी मी अर्थ लिहिला आहे भाववाचक. भाववाचक म्हणजे काय? यात आपण जे बोलतोय ना त्यासोबत आपल्या काही फिलिंग्स पण जोडलेल्या असतात. म्हणजे त्या फिलिंग्स पॉझिटिव्ह असू शकतात किंवा निगेटिव्ह असू शकतात, पण आपण जे बोलतोय त्या संदर्भात आपल्या काहीतरी फिलिंग्स असतात, त्याला म्हणतो आपण कोनोटेटिव्ह. म्हणजे इथं आपल्या शब्दासोबत काहीतरी फिलिंग पण असतात. आता दुसरं आहे डिनोटेटिव्ह, म्हणजेच किंवा डिनोटेशन किंवा डिनोटेटिव्ह म्हणतात त्याला. तर हे कसं आहे, याच्यात शब्दांसोबत फिलिंग नसतात, डायरेक्ट डिक्शनरीचं मिनिंग असतं. फॉर एक्झाम्पल, आता मी म्हणलं राईट. राईट या शब्दाचा डिक्शनरीमध्ये अर्थ काय? बरोबर. तुम्हाला असं राईट स्पेलिंग टाकलं डिक्शनरीमध्ये, तुम्हाला याचा अर्थ येईल बरोबर. पण राईटचा अर्थ आणखी काय होतात? मग आता मी जर नुसतं ओरली म्हणलं राईट, तुम्ही राईटला म्हणता उजवीकडे जायचं, किंवा तुम्हाला वाटेल हे बरोबर आहे, किंवा म्हणजे तुम्हाला राईटचे अनेक अर्थ निघू शकतात. पण डिक्शनरीमध्ये कोणता अर्थ भेटतोय तो म्हणजे डिनोटेटिव्ह. आणि कोनोटेटिव्ह म्हणजे काय? तर शब्द जे आपण बोलतोय त्यासोबत आपल्या फिलिंग पण असतात. आता फॉर एक्झाम्पल, तुमची आई असेल, तुम्हाला आई काय करते, काही वेळेस रागाच्या भरात थोडेसे वाईट शब्द पण बोलते, पण त्यामध्ये तिच्या भावना कशा असतात? चांगल्याच असतात. म्हणजे त्या शब्द वेगळे असतात, पण त्याचा अर्थ त्याच्यासोबत फिलिंगच्या जोडल्यात त्या वेगळ्या असतात. याला म्हणतो आपण कोनोटेटिव्ह. अर्थ तुम्हाला योग्य प्रकारे सांगितला. त्यानंतर डिनोटेटिव्ह सांगितलं की डिक्शनरीचं मिनिंग, जे डिक्शनरीमध्ये शब्द टाकल्यानंतर तुम्हाला दिसतं त्याला म्हणतात आपण डिनोटेटिव्ह. आता हे दोन शब्द संघच तुम्ही लक्षात ठेवायचे आहेत, दोन कन्सेप्ट संघच लक्षात ठेवायचे. आता यानंतर पुढचे जे दोन कन्सेप्ट आहेत ना, या संघच लक्षात ठेवायचे. पहिल्या दोन कन्सेप्ट संघच लक्षात ठेवायच्या, कोनोटेटिव्ह आणि डिनोटेटिव्ह. CO म्हणजे काय? तर आपल्या फिलिंग जोडलेल्या शब्दासोबत. आणि DE म्हणजे काय? तर शब्द डायरेक्ट डिक्शनरीचं मिनिंग, म्हणजे डी फॉर डिक्शनरी लक्षात ठेवा. डी फॉर डिक्शनरी आणि D फॉर डिनोटेटिव्ह. आता सायक्रोनस आणि असायक्रोनस. सायक्रोनसचा अर्थ काय होतो तुम्हाला लक्षात ठेवला. मी जेव्हा आपण प्रिव्हियस एज्युकेशन पाहत होतो त्यामध्ये पण सांगितलं होता. सायक्रोनस म्हणजे लगेच फीडबॅक भेटतो. फॉर एक्झाम्पल, मी एखाद्यासोबत फोनवर बोलतोय, फोनवर मला त्याच्या प्रतिक्रिया समोरच्या व्यक्तीच्या लगेच भेटतायत. किंवा मी एखाद्यासोबत फॉर एक्झाम्पल व्हॉट्सअप चॅटिंग करतोय, तर व्हॉट्सअप चॅटिंग करत असताना मला समोरच्याकडून लगेच फीडबॅक येतोय, त्याला म्हणतो आपण सायक्रोनस मीडिया. म्हणजे लगेच फीडबॅक असतो, इमिजिएटली फीडबॅक असतो. आणि एसायक्रोनस म्हणजे काय? तर फक्त इथं ए लावला आहे, ए काढला तो सायक्रोनस होतं, आणि एसायक्रोनस लावला तर त्याच्या अपोजिट.
लेट फीडबॅक भेटतो, लगेच फीडबॅक भेटत नाही. फॉर एक्झाम्पल, तुम्ही न्यूजपेपर वाचताय आणि तुम्हाला त्याच्यातील एखादी न्यूज आवडली, तुम्हाला लगेच न्यूजपेपरवाल्यांना कॉल लावून सांगता येईल का मला तुमची न्यूज खूप आवडली? नाही. त्यासाठी एक प्रोसेस असते, त्यांना फीडबॅक देण्यासाठी मेल तुम्ही करू शकता. ही म्हणजे लगेच फीडबॅक नसतो, त्याचा फीडबॅकला उशीर लागतो. त्याला म्हणतात आपण असायक्रोनियस. एक मिनिट, सॉरी, त्याला म्हणतो आपण असायक्रोनियस. आणि सायक्रोनियस म्हणजे काय, तर लगेच फीडबॅक, आणि अनसायक्रोनियस म्हणजे उशिरा फीडबॅक भेटतो. हे दोन शब्द तुम्हाला काय करायचे, दोन कन्सेप्ट आहे, ते संगच लक्षात ठेवायचे आहे. सायक्रोनियस म्हणजे इमिजिएटली फीडबॅक. मग यातमध्ये कोणते येतं, आपलं व्हॉट्सअपची चॅटिंग असेल, किंवा कॉन्फरन्स असेल म्हणजे लाईव्ह कॉन्फरन्स, किंवा लाईव्ह कोणती पण गोष्ट, किंवा आणखी आपलं वर्गामध्ये जे दोन व्यक्ती बोलत असतात त्यांच्यामधील कम्युनिकेशन, किंवा तुम्ही एखाद्यासोबत कॉल करताय ते एक कम्युनिकेशन, किंवा व्हिडिओ कॉन्फरन्स चालू आहे, असे कोणते जे लगेच फीडबॅक त्याच्यात भेटतो तर आपण सायक्रोनस मीडिया म्हणतो. आणि सायक्रोनस त्याच्या अपोजिट. आता हे दोन संघच लक्षात ठेवायचे आणि हे दोन संघच लक्षात ठेवायचे. आता पुढची कन्सेप्ट पाहूया, येलो जर्नलिझम. येलो जर्नलिझम ही कन्सेप्ट मागच्या वेळेस पण आलती, म्हणजे मागच्या वेळेस एक दोनदा येऊन गेलेल्या एक्झामला, येलो जर्नलिझम. आता याचं मी जे लिहिलं आहे ना त्याचा अर्थ सांगतो फक्त काय असतो येलो जर्नलिझम. म्हणजे तुम्ही न्यूजपेपर पाहता, किंवा न्यूजपेपर नाही म्हणत मी, डायरेक्टली म्हणाल की तुम्ही न्यूज पाहत असता. न्यूजमध्ये ते काय म्हणतात, आज की बडी खबर, म्हणजे आजची सर्वात मोठी खबर. मोठी काहीच नसते, आणि ते खबरमध्ये काय सांगतात, हे झाड वाऱ्याने पडलं. म्हणजे खबर एकदम छोटी असते, पण न्यूजवाले ती वाढून चाढून सांगतात ना, त्याला म्हणतात येलो जर्नलिझम. सोपा साधा अर्थ. येलो जर्नलिझम म्हणजे काय, एखादी गोष्ट वाढून चाढून सांगायची समोरच्याला, त्याला आपण येलो जर्नलिझम म्हणतो. म्हणजे बेसिक जी गोष्ट आहे ती तशीच नाही सांगायची, ही गोष्ट छोटी आहे ती समोरच्याला काय सांगायची, मोठी करून सांगायची. म्हणजे एखाद्याने फॉर एक्झाम्पल एखाद्याला छोटीचं नुसतं हाणलं ना, छोटंसं एखादा फटका मारला, तर त्याने काय सांगायचं दुसऱ्यांना, मला याने मरणाचं लाकडाने हाणलं पूर्णपणे, माझं पण रक्त काढलं. म्हणजे येलो जर्नलिझमचा अर्थ तुम्हाला न्यूजपेपरनुसार सांगितला, किंवा न्यूजवाल्यांनी सांगितलं की छोटंसं झाड पडलं तर न्यूजवाले काय म्हणतात, आज की बडी खबर. आणि तसंच एखाद्याला थोडंसं हाणलं, किंवा त्यांनी पोलिसांमध्ये जाऊन तो काय सांगतो, मला खूप याने मारलं. एखादी गोष्ट वाढून चाढून सांगणे म्हणजे येलो जर्नलिझम. एकदम बेसिक अर्थ सांगतोय, दोनदा तीनदा रिपीट करतोय, कारण तुमच्या ते डायरेक्ट माइंडमध्ये फिट झालं पाहिजे म्हणून मी रिपीट करतोय कन्सेप्ट. कारण मी एकदा पण सांगू शकतो, पण दोनदा तीनदा एकदा रिपीट ऐकली ना ती योग्य प्रकारे लक्षात राहते. आता क्रेडिबिलिटी, नेक्स्ट कन्सेप्ट आहे क्रेडिबिलिटी. आता क्रेडिबिलिटी हे सी आहेत कम्युनिकेशनचे 4. तेव्हा पण आपण याचं मिनिंग पाहणारच आहोत, पण सेपरेटली विचारलं होतं एकदा एक्झामला, म्हणून मी हा शब्द सेपरेटली इथं ॲड केला. आता क्रेडिबिलिटी म्हणजे काय, जी इन्फॉर्मेशन आपण सांगतोय समोरच्याला ती विश्वसनीय पाहिजे, त्याच्यावर ट्रस्ट पाहिजे, ती ऑथेंटिकेट पाहिजे. कोणती म्हणजे अशी फेक माहिती नको आहे. त्याला आपण जर फेक माहिती असेल तर त्यामध्ये आपण क्रेडिबिलिटी नाही म्हणतो. क्रेडिबिलिटी म्हणजे ती विश्वसनीय पाहिजे, फक्त ट्रूथ पाहिजे, त्यामध्ये बेस्ट इन्फॉर्मेशन पाहिजे, त्याला म्हणतो क्रेडिबिलिटी. आता पुन्हा एकदा सर्व कन्सेप्ट येतात, 1 मिनिट सांगतो. तर क्वांटिटेटिव्ह म्हणजे काय, डिक्शनरीचं क्वांटिटेटिव्ह म्हणजे फिलिंग जोडलेलं त्यासोबत. डिनोटेटिव्ह म्हणजे काय, तर डिक्शनरीचे फिलिंग, डी वरून डिक्शनरी लक्षात ठेवा, आणि डिनोटेटिव्ह डी वरून लक्षात ठेवा. नंतर सायक्रोनस म्हणजे लगेच फीडबॅक, असायक्रोनस म्हणजे लॅक ऑफ फीडबॅक म्हणजे उशिरा फीडबॅक होतो. नंतर येलो जर्नलिझम म्हणजे काय, एखादी गोष्ट वाढून चाढून सांगायची, आणि क्रेडिबिलिटी म्हणजे काय, विश्वसनीय इन्फॉर्मेशन. आता इतक्या कन्सेप्ट करूया. आता नेक्स्ट कन्सेप्ट पाहूया. आता हे प्रॉक्सिमिटी. प्रॉक्सिमिटीचे आहेत ना बरेच आणखी कन्सेप्ट आहेत त्याच्या आत, पण मी फक्त बेसिक प्रॉक्सिमिटीचा अर्थ सांगतो. त्यामध्ये असतं इंडिमिनिटी फेज, म्हणजे अशा बरेच स्पेसचे पण त्याच्यात मिनिंग आहेत, ते आपण डीपमध्ये नंतर पाहणार. आता फक्त बेसिक कन्सेप्ट सांगतो. प्रॉक्सिमिटी म्हणजे काय, तर दोन जणांमधले अंतर. फॉर एक्झाम्पल, आई आणि मुलगा असेल त्यांच्यामधलं अंतर, नवरा आणि बायको यांच्यामधील अंतर, त्या अंतराचा अभ्यास करतो ना त्याला आपण म्हणतो प्रॉक्सिमिटी. म्हणजे दोन जण वेगळे वेगळे व्यक्ती असतील, त्या दोन जणांचं किती क्लोजनेस आहे, किती दूर येते, ते जे अंतर असतं त्याला म्हणतो आपण प्रॉक्सिमिटी. आता फॉर एक्झाम्पल, इथं दोन मित्र बसलेत, आपल्याला लांबूनच कळते मित्र असतील. फॉर एक्झाम्पल, इथं दोन नवरा बायको बसलेत, तर आपल्याला लांबून कळतं की नवरा बायको असू शकतात, म्हणजे त्यांच्यातील अंतर, त्यांचं नातं काय हे सांगतं, याला म्हणतो आपण प्रॉक्सिमिटी. कम्युनिकेशनचा वर्ड आहे, महत्त्वाचा आहे. त्यानंतर पॅरा लँग्वेज. आता तर मी पहिलं वाचून घेतो काय ते, नॉन लेक्सिकल कॉम्पोनंट ऑफ कम्युनिकेशन. फॉर एक्झाम्पल, गेस्चर, स्पीड, अप डाऊन, मॉड्युलेशन इन कम्युनिकेशन. नॉन लेक्सिकल म्हणजे काय, लेक्सिकल वगैरे स्टिप्युलेटिव्ह या डेफिनेशनचे टाईप्स आहेत, ते आपण डीपमध्ये पाहू. फक्त आता पॅरा लँग्वेजचा अर्थ सांगतो तुम्हाला काय. पॅरा लँग्वेज म्हणजे एखादा बोलतोय, पण तो बोलतोय कसा हे महत्त्वाचं असतं. म्हणजे आता मी तुमच्यासोबत बोलतोय, पण मी कुठं काहीच पॉज बीज घेतला नाही. फॉर एक्झाम्पल, हे पहा तुम्ही काय करताय असं तसं, मी काही नुसतंच बोलत राहिलो, कुठंच पॉज वगैरे काहीच नाही घेतला, त्याला बोलण्याला काही अर्थ आहे माझ्या नाही. पण मी काय करतोय, मध्ये पॉज घेतोय, म्हणजे तुम्हाला लिहितोय इथं, म्हणजे मी बोलतोय कसा
हे याला म्हणतात पॅरा लँग्वेज. बोलतोय ते महत्त्वाचं आहे, पण तो बोलतोय कसा, कुठं पॉज घेतोय, त्याचं गेस्चर कसं आहे, कम्युनिकेशन जो तो शब्द वगैरे कोणत्या शब्दांना जास्त वजन देतोय, कोणते शब्द म्हणजे हळूच बोलतोय, या सर्व गोष्टी कशात येतात, पॅरा लँग्वेजमध्ये येतात. लक्षात ठेवा, पॅरा लँग्वेज म्हणजे बोलतोय ते ठीक आहे, पण कसा बोलतोय याचा अभ्यास कशात केला जातो, पॅरा लँग्वेजमध्ये केला जातो. नंतर स्टेरिओटाईप. आता स्टेरिओटाईप म्हणजे काय, तर एखाद्याबद्दल प्रीडिटरमाइन काय करायचं, आपली आयडिया करायची मनामध्ये, मीन्स फिक्स आयडिया अबाउट पर्टिक्युलर टाइप्स ऑफ पर्सन थिंग दे आर नॉट ट्रू इन रिअल. म्हणजे काय, स्टेरिओटाईप म्हणजे एखादा माणूस आहे त्याबद्दल आपली आयडिया बनवायची मनामध्ये की तो असाच असेल, किंवा तो खूप वाईट असेल, किंवा तो खूप चांगला असेल, ती रिअलिटीमध्ये ट्रू नसेल, पण आपल्या मनात एखाद्याबद्दल भावना तशी निर्माण होती ना, त्याला आपण स्टेरिओटाईप म्हणतो. आता फॉर एक्झाम्पल सांगतो, आता फॉर एक्झाम्पल एखादा मुलगा आहे, एक मुलगा आहे आणि तो काय झाला, हे जेल आहे, या जेलमध्ये ना एकदा जाऊन आला. ॲक्च्युली त्याची काही चुकी नव्हती, पण पोलिसांनी त्याला म्हणजे चुकीच्या इन्फॉर्मेशनमुळे पोलिसांनी त्याला जेलमध्ये टाकलं होतं, नंतर त्याला सोडून दिलं. पण जी सोसायटी आहे ना, त्या सोसायटीच्या मुलाकडं काय झाली, एक स्टेरिओटाईप बनला की या मुलाची प्रवृत्ती चांगली नाही. ॲक्च्युली तसं नाही, या मुलाची प्रवृत्ती चांगली, पोलिसांनी चुकून त्याला पकडलं होतं, पण सोसायटीचा स्टेरिओटाईप काय झाला की हा मुलगा चांगला नाही. म्हणजे याला म्हणतो आपण स्टेरिओटाईप. त्याबद्दल काय करायची, प्रीडिटरमाइन कल्पना करायची, हा असा असेल, हा निगेटिव्ह असू शकते स्टेरिओटाईप, किंवा चांगला पण असू शकतो, तर याला म्हणतात स्टेरिओटाईप. लक्षात ठेवा, स्टेरिओटाईप म्हणजे प्रीडिटरमाइन काय करायची, एखाद्याबद्दल फिक्स मनामध्ये आयडिया बनवायची. नंतर फीड फॉरवर्ड स्टडी. फीड फॉरवर्ड स्टडी म्हणजे काय, आता याचं मी चांगलं उदाहरण सांगतो तुम्हाला. फॉर एक्झाम्पल, तुम्ही 10th पर्यंत असताल, 10th पर्यंत तुम्हाला आहे ना, म्हणजे असं सोप्या भाषेत म्हणतो मी, भाषण करायचं असलं एखाद्या ठिकाणी, तर तुम्ही काय करता, घरीच आरशासमोर उभा राहता आणि उद्या कसं बोलायचं याची प्रॅक्टिस करताना त्याला म्हणतात फीड फॉरवर्ड स्टडी. म्हणजे कम्युनिकेशन तर करायचं आहे, पण त्याचा प्रायमरी स्टडी करायचा घरीच, किंवा कम्युनिकेशन करण्याआधीचा स्टडी म्हणजे फीड फॉरवर्ड स्टडी. आता फॉर एक्झाम्पल, मला हे लेक्चर तुम्हाला द्यायचं असतं, पण हे लेक्चर देण्याआधी मी सर्व कन्सेप्टचा अभ्यास करत असतो आणि मग हे लेक्चर देतो. पण लेक्चर देण्याआधीचा जो अभ्यास आहे ना माझा, त्याला म्हणतात फीड फॉरवर्ड स्टडी. लक्षात ठेवा, तो कम्युनिकेशन करण्याआधीचा स्टडी म्हणजे फीड फॉरवर्ड स्टडी. नंतर बेसिक 2 कन्सेप्ट आहे, एकदा एक्झामला येऊन गेला आहे म्हणून मी ॲड केल्या. मेथेच म्हणजे काय, बुलबुल्याचं कम्युनिकेशन. तुम्हाला मी सकाळी सांगितलं, काही नाही काय केलं, PhD बद्दल आहे ना काहीतरी वेगळीच व्हायरल म्हणजे रुमर्स पसरवलेत यूट्यूबवर वगैरे, तर हे काय झालं, मेथेस म्हणजे बुलबुल्या, रॉंग स्पीच करतायत. नंतर एंट्रॉपी. आता एंटवरून लक्षात ठेवा, एंट्रॉपी म्हणजे एंड करायचा, कम्युनिकेशनचा लॉस करायचा, कम्युनिकेशनचं गोल आहे ते संपून टाकायचं, याला म्हणतो आपण एंट्रॉपी. फॉर एक्झाम्पल, आता आपलं गोल काय कम्युनिकेशन करण्याचं, की नेट सेट GRF आपल्याला पास करायचं आहे, तर हे आपलं गोल आहे कम्युनिकेशनचं. पण मी काय केलं, उद्यापासून लेक्चर अपलोड करणंच बंद केलं, तर ह्या कम्युनिकेशनचा एंड झाला म्हणजे एंट्रॉफी झालं. कम्युनिकेशनचा एंड करायचा, कम्युनिकेशन सिस्टीमला ब्रेकडाऊन करायचं, त्याला म्हणतो आपण एंट्रॉफी. तर आज आपण कोणते कन्सेप्ट पहिला एकदा पुन्हा एका मिनिटात रिपीट करतो. पहिली क्वांटिटेटिव्ह म्हणजे शब्दासोबत फिलिंग जोडलेल्या. त्याचं उदाहरण सांगितलं की आई तुम्हाला काही वेळेस उलटे शब्द पण बोलती, पण त्या मागे तिच्या फिलिंग चांगल्या असतात, त्याला म्हणतो आपण क्वांटिटेटिव्ह. नंतर डिनोटेटिव्ह म्हणजे काय, तर डिक्शनरीचं मिनिंग वरून डिक्शनरी लक्षात ठेवा. नंतर सायक्रोनेस म्हणजे लगेच फीडबॅक, असायक्रोनेस म्हणजे उशिरा फीडबॅक. नंतर एलो जर्नलिझम म्हणजे एखादी गोष्ट वाढून चढून सांगायची समोरच्याला, त्याला म्हणतो आपण एरो जर्नलिझम. नंतर क्रेडिबिलिटी. याचे 4 टोटल C आहेत कम्युनिकेशनचे, ते नंतर डिस्कस करू. त्याच्यातलंच एक C हा या क्रेडिबिलिटी म्हणजे विश्वासनीय इन्फॉर्मेशन जी आहे ती ट्रूथ पाहिजे, त्याच्यावर विश्वास ठेवण्याजोगती पाहिजे. त्यानंतर कन्सेप्ट पाहिला आपण प्रॉक्सिमिटी म्हणजे 2 जणांमधील अंतर. म्हणजे कोणतंही असो, त्या आपण अंतरावरून ओळखतो की समोरचा कसा रिलेशन असेल ते, त्याला म्हणतो आपण प्रॉक्सिमिटी. नंतर पॅरा लँग्वेज म्हणजे काय, तर एखादा बोलतोय पण कसा बोलतोय, त्याचे पॉज किती आहेत कम्युनिकेशनमध्ये, तो एकदम कन्सिस्टन्सली बोलत नाही आहे ना, त्याला म्हणतो आपण पॅरा लँग्वेज. नंतर स्टेरिओटाईप म्हणजे पिक्स एखाद्याबद्दल आयडिया मनात बनवायची, मग ती रिॲलिटीमध्ये ट्रू असू शकते किंवा नसू शकते, म्हणजे स्टेरिओटाईप. नंतर फीड फॉरवर्ड स्टडी म्हणजे काय, तर कम्युनिकेशन आपल्याला करायचं आहे, त्याचा आपण आधी प्रायमरी स्टडी करतो ना, त्याला म्हणतो फीड फॉरवर्ड स्टडी. नंतर मेथेस म्हणजे रॉंग स्पीच बोलायचं, आणि एंट्रॉफी म्हणजे काय, कम्युनिकेशनला एंड करायचं, लॉस करायचं कम्युनिकेशनचा, त्या म्हणतो आपण एंट्रॉफी. तर काहीच ह्या होत्या आजच्या कन्सेप्ट. आणखी बऱ्याच कन्सेप्ट आहे, त्या उद्याच्या लेक्चरमध्ये आपण कव्हर करूया. हा व्हिडिओ आवडला असेल तर, इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर आपल्या मित्रांशीही शेअर करा, जेणेकरून त्यांना याचा ॲडव्हान्टेज घेता येईल आणि त्यांच्या स्टडीमध्ये हेल्प होईल. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. थँक्यू.